मनाली, हिमाचल प्रदेशाच्या कुलू जिल्ह्यातील एक निसर्गसुंदर शहर. इथल्या थंड व आल्हाददायक हवामानामुळे मनाली हे देशभरातील पर्यटकांचे एक आवडते ठिकाण आहे. याचबरोबर इथे आजूबाजूला असलेल्या ट्रेकिंगच्या भरपूर संधींमुळे आम्हा ट्रेकरचे सुद्धा हे एक आवडीचे ठिकाण आहे. आज भल्या पहाटेच मनालीमधून हमता पासच्या दिशेने प्रवास सुरू केला. मनालीपासूनच सुरू होणारा हा घाट रस्ता थेट हमता डॅमजवळच संपतो. आपण ज्याला शार्प टर्न म्हणतो तसे इथे 4-5 नाही तर तब्बल 42 यू आकाराचे टर्न आहेत. मनालीपासून 15 किलोमीटर अंतरावर सेथन हे एक छोटेसे गाव वसलेले आहे. जेमतेम 20 घरांची वस्ती असलेले हे गाव गर्दी आणि गोंधळापासून अगदी दूर आहे. गाव मागे सोडले आणि पक्का डांबरी रस्ता संपून कच्चा रस्ता सुरू झाला. रस्त्यावर एखाद दुसऱ्या वाहनाचा अपवाद सोडला तर पूर्ण रस्ता अगदी निर्मनुष्य होता. हमता डॅमला पोहोचलो तेव्हा आकाश ढगाळलेले होते. सूर्याला तर ढगांनी अगदी झाकोळून टाकलं होतं. आजच्या ट्रेकची सुरुवात पावसानेच होणार अशी चिन्ह दिसत होती. गाडीतून पटापट सामान उतरवून घेतलं. इथे आमचा गाईड मोहर सिंगने ट्रेक करताना काय काय काळजी घ्यायची याची माहिती दिली. हा आहे या ट्रेकचा स्टार्टिंग पॉइंट. या जंगलांमधून फिरताना निसर्गाचे अगदी वेगवेगळे रंग पाहायला मिळतात. झाडांतून झिरपणाऱ्या कोवळ्या सूर्यकिरणांचा तांबूस तपकिरी रंग, एखाद्या वाहत्या पाण्याचा निळसर हिरवा रंग किंवा डोंगर उतारावर असलेल्या गवताच्या कुरणांचा हिरवा रंग. निसर्गाचे हे वेगवेगळे रंग फक्त डोळ्यांच्या कॅमेऱ्यात कैद करून ठेवायचे असतात. आजचा आमचा ट्रेक तसा सोपा आणि कमी अंतराचा होता. आज फक्त 3 किलोमीटरचाच ट्रेक करायचा होता. कोणाला कसलीच घाई नव्हती. अगदी रमतगमत आजूबाजूचे निसर्ग सौंदर्य पाहत, सेल्फी काढत, फोटोग्राफी करत प्रत्येक जण आपापल्या परीने ट्रेकचा आनंद घेत होता. इथल्या प्रत्येक छोट्या मोठ्या ट्रेकचा अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे हे खेचर. आपल्याला स्वयंपाकासाठी लागणाऱ्या सिलेंडरपासून राहण्यासाठी लागणाऱ्या तंबूपर्यंत प्रत्येक सामान हे खेचर वाहून नेत असतात. कॅम्प साईटवर पोहोचताच गाईड्सच्या साथीने सर्वांनी तंबू उभारायला सुरुवात केली. तेवढ्यातच वातावरण पूर्ण बदलून गेलं आणि पावसाचे टपोरे थेंब पडायला सुरुवात झाली. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे सर्वजण आपापल्या तंबूत शिरले. पावसामुळे वातावरण खूपच थंड झाले होते. हळूहळू पडणाऱ्या पावसाच्या थेंबांचे गारांमध्ये रूपांतर झाले आणि गारांचा पाऊस सुरू झाला. आम्हा सर्वांना पहिल्याच दिवशी असा गारांचा पाऊस काहीसा अनपेक्षितच होता. लहानपणापासून ज्याबद्दल फक्त ऐकले होते, आज ते प्रत्यक्षात अनुभवायला मिळत होते. जसा पाऊस कमी झाला तसे जोरदार वारे वाहू लागले. त्यामुळे वाऱ्यावर हेलकावे खाणारे तंबू सावरताना काहींची तारांबळ उडाली होती, तर काहींची वाऱ्यावर उडून जाणारी छत्री सांभाळताना तारांबळ उडत होती. इकडे गाईड लोकांनी रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू केली. हिमालयाच्या कुशीतील एक प्रसन्न सकाळ. हमता पास ट्रेकचा आजचा दुसरा दिवस. सर्व सामानाची बांधाबांध करून आम्ही
बालुका घेराच्या दिशेने आमचा प्रवास सुरू केला. कालच्या ढगाळ वातावरणाची जागा आता सूर्याच्या लख्ख प्रकाशाने घेतली होती. आमचं ओझं पाठीवर घेऊन हे खेचर निमूटपणे पुढच्या प्रवासाला निघाले होते. वर निळाशार आकाशात आता पांढऱ्या शुभ्र ढगांनी गर्दी केली होती आणि त्या सकाळच्या या नीरव शांततेला भंग करत होता दरीमधून वाहणाऱ्या पाण्याचा रौद्र आवाज. रात्रभर पडलेल्या पावसामुळे ठिकठिकाणी हे असे लहान मोठे ओढे वाहू लागले होते. पुढे ह्या एका छोट्याशा धबधब्याने आमची वाट अडवून धरली होती. अंगावर थंडगार पाण्याच्या थेंबांचा शॉवर घेत अगदी सोसत नसताना सुद्धा इथंच काही वेळ रेंगाळण्याचा मोह मात्र आवरता आला नाही. आपल्या सह्याद्रीमधील घाटवाटांमध्ये आढळणारी दगडी पायऱ्यांची वाट इथे देखील पाहायला मिळाली. आता आला आजच्या ट्रेकचा सर्वात कठीण भाग, म्हणजे हा नाला ओलांडणे. बर्फासारख्या थंडगार पाण्यात एकदा पाय टाकले की पायाला असंख्य सुया टोचल्यासारख्या वेदना होतात. त्यातच या वेगाने वाहणाऱ्या प्रवाहात एका दगडावरून दुसऱ्या दगडावर पाय टाकणं म्हणजे एक दिव्यच होतं. सर्व टीम पुढे गेल्यावर काहीशा अति आत्मविश्वासाने कुणाच्याही मदतीशिवाय मी हा नाला पार करू लागलो आणि काही फुटांवरच पायाखालचा गुळगुळीत दगड निसटला आणि अगदी क्षणाक्षणाला लोभस ते रौद्र अशी निरनिराळी रूप धारण करणारं हिमालयाचं एक वेगळं आणि सुंदर असं जग आहे. इथल्या नागमोडी पायवाटा, बर्फ, लहान मोठे डोंगर, इथली जंगलं आणि आपल्याच वस्तीत वाहणारे इथले जलप्रवाह. अशा या स्वर्गीय हिमालयाच्या भूमीसोबत आपली आपसुकच नाळ जुळते आणि आपण इथल्या भूमीशी एकरूप होऊन जातो. कॅम्पसाईटवर पोहोचलो तेव्हा गाईड आणि बाकीच्या लोकांनी टेंट आधीच उभारून ठेवले होते. त्यातले 2 मोठे टेंट म्हणजे एक किचन टेंट आणि एक जेवणासाठीचा टेंट. थोडा वेळ टेंटमध्ये बसून आजूबाजूचे स्वर्गीय दृश्य पाहण्यात हरवून गेलो होतो. इतक्यात जितूच्या हाकेने भानावर आलो. लगोलग हातात कॅमेरा घेऊन टेंट बाहेर धावलो. बाहेरचं दृश्य अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारं होतं. अगदी जैत रे जैत मधल्या नभ उतरू आलं गाण्याप्रमाणेच प्रत्यक्ष ढग जमिनीवर उतरवून आले होते. बहुतेक स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच असावा. हिमालयाच्या कुशीतील आणखीन एक प्रसन्न सकाळ. आज पहाटेच आमची सर्व टीम हमता पास समिटच्या दिशेने निघाली. 2 दिवसाच्या ट्रेकमध्ये बराच वेळा धडपडल्यामुळे माझा डावा पाय चांगलाच सुजला होता. त्यामुळे मी कॅम्पमध्येच राहून विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. तासाभराने आजूबाजूचे वातावरण थोडेसे स्वच्छ झाले. तसं जवळपास जाऊन थोडीशी फोटोग्राफी करावी म्हणून मी एकटाच कॅम्प साईट बाहेर पडलो. सकाळी पुढे गेलेली टीम दूरवर चालताना दिसत होती. कधी लख्ख सूर्यप्रकाश तर कधी ढगाळ वातावरण. हिमालय आपल्या लहरी वातावरणाचा अनुभव सतत देतच होता. हे ठिकाण म्हणजे एक वाळूचे छोटेसे मैदान आहे. कदाचित ह्यावरूनच ह्या भागाला बालुका घेरा असे नाव पडले असावे.
इकडे पुढे गेलेली आमची टीम मोरेनजवळ पोचली होती. मोरेन म्हणजेच दगड आणि मातीचा ढिगारा. आतापर्यंतचा आमचा ट्रेक तसा सोपा होता, पण आजचा ट्रेक मात्र मोठा आणि खूप दमवणारा होता. कारण आज 12,000 फुटांवरून थेट 14,000 फुटांची उंची गाठायची होती. जसजशी उंची वाढत होती तसतसा श्वास घ्यायला त्रास होत होता. त्यामुळे चालण्याचा वेग मंदावत होता. अचानक आजूबाजूचे वातावरण खूपच ढगाळ झाले. थोड्याच वेळात मुसळधार पाऊस पडणार अशी चिन्ह दिसू लागली. म्हणून मनावर अगदी दगड ठेवून टीमनं इथूनच परतायचा निर्णय घेतला. हिमालयातील गिर्यारोहणाचा अनुभव असणारे फक्त 4 जण आणि एक गाईड समिटच्या दिशेने पुढे निघाले. सर्व टीम मोरेन उतरून गेल्यावर अर्ध्या तासाने मीही या पठारावर पोहोचलो. आजूबाजूचं लोभस दृश्य मनाला अगदी संमोहित करत होतं. हे क्षण असे विलक्षण होते की फोटो, व्हिडिओ अशा भौतिक गोष्टींमध्ये ते मावूच शकणार नव्हते. इथे फक्त 10च मिनिटे थांबून मीही इथूनच परतीच्या प्रवासाला लागलो. समिटच्या दिशेने गेलेली आमची टीम प्रचंड थंडी, ऑक्सिजनची कमतरता आणि धुकं अशा प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत दुपारी 12:30 हमता-पासच्या समिटला पोहोचले. वंदे मातरम आणि भारत माता की जयच्या घोषणांनी सगळा परिसर अगदी दुमदुमून गेला. खरं तर हमता पास ट्रेक करताना ट्रेकर्स हमता पास ओलांडून पलीकडे शियागुरूला उतरतात. तिकडे एक दिवस कॅम्प करून पुढे छत्रूमार्गे मनालीला परत जातात. पण भुसभुशीत बर्फामुळे इथून ट्रेकर्स आणि खेचरे घसरत आहेत अशी माहिती आम्हाला मिळाली होती. म्हणून आम्ही पुन्हा बालुका घेराला परत आलो. समिटची टीम परतीच्या प्रवासाला लागली होती. त्यांच्यात आणि माझ्यात साधारणतः तासाभराचे अंतर असावे. मी वाळूचं मैदान पार केलं आणि मुसळधार पाऊस आणि गारपिटीला सुरुवात झाली. माझ्या मागे असणाऱ्या समिट टीमला सुद्धा गारपिटीचा चांगलाच तडाखा बसला. पण दुपारी 3:30 वाजता आम्ही सर्वजण सुखरूप कॅम्पसाईटवर पोहोचलो. हिमालयातील आजचा 4था दिवस. रात्रभर झालेल्या बर्फवृष्टीमुळे पूर्ण परिसरावर बर्फाची पांढरी शुभ्र चादर पसरली होती. आमचे तंबू, बूट, इतर सामान, अगदी वॉकिंग स्टिकसुद्धा बर्फात गाडल्या गेल्या होत्या. काल चौघांच्या झालेल्या समिटमुळे कॅम्पमध्ये आनंदाचे वातावरण होते. आमच्या ग्रुपमधील सळसळत्या उत्साहाचे प्रतीक असणारे पॉल आणि रोहिणी यांचा आनंद तर अगदी ओसंडून वाहत होता. हिमालयातील आमचा प्रवास आता संपत आला होता आणि परतीचा प्रवास सुरू झाला होता. पण शहरातील आपल्या घराकडे आणि आपल्या माणसांना भेटायची सुद्धा प्रचंड ओढ लागली होती. असं म्हणतात, हिमालयात एकदा पाऊल पडलं की ती पावलं हिमालयाचीच होऊन जातात. इथली प्रगाढ शांतता अनुभवताना अगदी अंतर्मुख व्हायला होतं. वर्षानुवर्षे इथल्या प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत आनंदाने जीवन जगणाऱ्या माणसांपुढे आपण शहरी लोकांचे त्रास किती नगण्य आहेत याची पदोपदी जाणीव होते. आपण इथे जास्त दिवस घालू शकत नाही याची काहीशी खंतही मनाला वाटत राहते. परतीच्या प्रवासात असतानाच पुढल्या मुक्कामासाठी कुठे जायचे, कधी जायचे याचे अंदाज मनातल्या मनात सुरू होतात. हिमालयातून परतणाऱ्या पावलांना पुन्हा एकदा हिमालयातील जंगलात, दऱ्याखोऱ्यात, पहाडात चालण्याची स्वप्न पडायला सुरुवातही झालेली असते.